इकडे लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील गद्दारांचं सरकार पूर्णपणे बरखास्त होईल आणि महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लावली जाईल असं विधान मवियाचे उमेदवार विनायक राऊतांनी केलं. इतकंच नाही तर विधानसभा निवडणुकीत भाजप स्वतः एकटी लढणार आणि शिंदे, शिवसेना आणि अजित पवारांना लटकवणार असल्याचा दावा राऊत करतात. तर राज ठाकरेंनाही विनायक राऊतांनी टोले लगावलेत. ह्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातलं गद्दारांचं सरकार पूर्णपणे बरखास्त होईल आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लावली जाईल. पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीला शिंदे गटाला बाहेर फेकलं जाईल. अजितदादा पवारनासुद्धा गावा म्हणजे त्यांच्या कार्यकक्षाच्या बाहेर फेकलं जाईल आणि भाजप स्वतः एकटी लढेल आणि हे दोघांना लटकवणार आहे. आज मुंबई गुजरातला जोडण्याचं कपटकारस्थान चाललं असताना, मुंबईतून मराठी माणूस हद्दपार करायचं कपटकारस्थान चाललं असताना, ह्या गद्दारांच्या माध्यमातून धनुष्यबाण पूर्णपणे संपवण्याचं कपटकारस्थान चाललं असताना, अशा या कपटी लोकांची साथ देण्यासाठी मनसे जर पुढे येत असेल तर लोकं त्यांना त्यांची जागा दाखवून देतील.